भारत सरकार द्वारा मान्यता प्राप्त निधीश्वरम अर्बन निधी लिमिटेड चा डॉक्टर खरसे हॉस्पिटल जवळ तहसील रोड दिग्रस येथे शुभारंभ झालाय। 3 ते 5 वर्ष ठेवीवर 12% व्याज, 3 वर्षाकरिता 1,00,000 गुंतवावा, 1,000 रुपये प्रतिमाह मिळवा, तसेच मालमत्ता तारण कर्ज, मुदत ठेव तारण, पिग्मी ठेव तारण, आवर्ती ठेव तारण, पॉलिसी तारण कर्ज उपलब्ध। अधिक माहिती करिता निधीश्वरम अर्बन निधी लिमिटेड दिग्रसला अवश्य भेट द्या। नमस्कार, मी सुरेश चिरडे, आपण पाहतात महाराष्ट्र 24 न्यूज। वाशिम जिल्ह्याला पाणी पुरवठा करणारे पाईपचे लीकेज भागवतात दिग्रसकरांची तहान। 42 कोटीची पाणी पुरवठा योजना ठरत आहे मृगजळ। अतितप्त असा मे महिना सुरू आहे, तापमानाचा पारा वेगाने वर चढतो आहे। अशातच पाण्याची नितांत आवश्यकता भासत असताना नगर परिषद दिग्रसची पाणी वितरण व्यवस्था आठवड्यामध्ये एकदा पाणी पुरवठा करीत आहे। दिग्रस पासून केवळ 6 किलोमीटर अंतरावर अरुणावती प्रकल्प आहे। या धरणामधील 0.5% साठा जरी वापरला तरी सुद्धा दिग्रस शहरवासियांना दिवसामधून 2 वेळा पाणी पुरवठा होऊ शकतो। 42 कोटीची पाणी पुरवठा मंजूर झाल्याचे 2 वर्षाआधी दिग्रसकरांनी मोठमोठ्या फलकावर बघितले, परंतु ती योजना मृगजळ ठरली। आजपर्यंत याबाबत एकही प्रगती दिग्रसकरांना बघायला मिळाली नाही। अरुणावती प्रकल्पाचे पाणी वाशिम जिल्ह्यामध्ये जात आहे। विशेष म्हणजे दिग्रस शहरामधून या पाणी पुरवठ्याची पाईपलाईन जात आहे। जाणाऱ्या पाईपलाईनच्या लिकेजमधील पाणी दिग्रसकरांना पिण्याची नामुष्की आली आहे। 42 कोटीची योजना मृगजळ ठरते की दिग्रसकरांची तहान भागवते हे काही दिवसात ठरणार आहे। अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश तिरडे, महाराष्ट्र 24 न्यूज, दिग्रस, यवतमाळ। आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा। धन्यवाद।